माझं नाव आहे मृणाल भोजराज दुनाडकर. मी इयत्ता 8वीमध्ये शिकत आहो. मी आज तुम्हाला 3D प्रिंटरबद्दल काही माहिती सांगणार आहे. ही 3D प्रिंटर आहे. आपण सर्वात पहिल्यांदा 3D प्रिंटरची प्रक्रिया पाहून घेऊ. हे पाईप आहे. हे पाईप नोझल मोटरच्या वर एक होल आहे. त्या होलमध्ये टाकायचं आणि इकडे स्टेपर मोटर आहे. त्या स्टेपर मोटरमध्ये पण टाकायचं. आणि हे फिलामेंट आहे. याला थोडा तिरसट कापायचा आणि याला प्रेस करून इथून टाकायचा आणि मग 3D प्रिंटरची बटन दाबायची. हे डिस्प्ले आहे. हे SD कार्ड आहे. या SD कार्डमध्ये जे आपल्याला फोटो प्रिंट करायचे असते ते याला कॅम्प्युटरद्वारे जे फोटो प्रिंट करायचे असते ते टाकायचे आणि हे SD कार्ड या 3D प्रिंटरमध्ये टाकायची. याला टाकल्यानंतर हे आपली 3D प्रिंटर चांगल्यांदा काम करते की नाही हे बघायचं. प्लॅटफॉर्म कॅलिब्रेशनवर जायचं. स्टार्ट मारायचं. 50 डिग्री सेल्सिअसच्या खाली आला पाहिजे. आम्ही आत्तापर्यंत जे काही बनवलं ते आता सांगणार आहोत. ही फुलदाणी आहे. हे कोणता कार्यक्रम वगैरे राहिलं तर कॉर्नरमध्ये ठेवायला चांगलं वाटतं. आणि हे रायनोसोरस आहे म्हणजे गेंडा. आणि हे स्लीपी डॉग आहे झोपलेला कुत्रा. पण मॅक्झिमम 18 सेंटीमीटर पर्यंत काही वस्तू बनवू शकतो. आणि समोर जर कार्यक्रम वगैरे राहिलं तर बक्षीस वितरणामध्ये ट्रॉफ्या वगैरे बनवू शकतो. माझे पूर्ण नाव कल्याणी जगदीश मेश्राम. मी 7व्या वर्गात शिकत आहे. आज इथे आपण 3D प्रिंटरविषयी काही बोलत आहोत. आपण जे प्रत्यक्षात बनवू शकत नाही, फक्त इमॅजिन करतो, ते इथं आपण प्रत्यक्षात बनवू शकतो या 3D प्रिंटरच्या मदतीने.